राऊंड सर्व्हिस महेंद्र रांबाडे. या स्पर्धेतील विजेता चषक शिबा सलील वारेकर यांच्याकडून आपल्याला पुरस्कृत करण्यात आलेला आहे. उपविजेता चषक मनोज कांबळे यांच्याकडून बुद्धवासी बबन अप्पा गोपाळ कांबळे यांच्या स्मरणार्थ. तृतीय क्रमांक श्रीजा प्रल्हाद हळदणकर प्रिशा प्रल्हाद हळदणकर कचरे यांच्याकडून आपल्याला पुरस्कृत करण्यात आला आहे. चतुर्थ क्रमांक हर्षल शिंदे आणि मंदार जोशी यांच्याकडून आपल्याला या ठिकाणी आलेला आहे. उत्कृष्ट फलंदाज चषक प्रियाली प्रवीण दुंदूर. उत्कृष्ट गोलंदाज प्रवीण प्रभाकर दुंदूर. मालिकावीर प्रियाली प्रवीण दुंदूर यांच्याकडून आपल्याला पुरस्कृत करण्यात आलेला आहे. उत्कृष्ट क्षेत्ररक्षक दिवंगत अमोल अनंत कांबळे यांच्या स्मरणार्थ अतुल जाधव यांच्याकडून या ठिकाणी आलेला आहे. सामनावीर चषक मंथन प्रमोद चव्हाण यांच्याकडून या ठिकाणी आपल्याला आलेला आहे. तृतीय आणि चतुर्थ क्रमांक रोख रक्कम राजेशजी अय्यर साहेब यांच्याकडून 5031. तृतीय क्रमांक चतुर्थ क्रमांक रोख रक्कम 5031 या ठिकाणी देणगी आपल्याला आलेली आहे. चला कंटिन्यू सुमित कांबळे. चालू असलेला सामना हा महारावळनाथ वर्सेस मल्हार 11 या दोन संघांमध्ये. या प्रथम नाणेफेकीचा कौल जिंकून महारावळनाथ संघाने 65 धावांचं उद्दिष्ट ठेवलंय ते मल्हार 11 संघासमोर. पाहूया. माफ करा, मल्हार 11 संघाने 65 धावांचं उद्दिष्ट ठेवलंय ते महारावळनाथ संघासमोर. हे उद्दिष्ट हे आव्हान कोणत्या पद्धतीने पार करताना दिसतोय तो पाहूया. महारावळनाथ संघ 65 धावांचा पाठलाग करताना दिसणार आहे तो महारावळनाथ संघ. आता मात्र स्ट्रायकिंगला असणार आहे तो संकेत पवार. पाहूया. पहिलं षटक प्रगतीपथावर असताना आणि इथे मात्र हा आखूड टप्प्याचा टाकलेला चेंडू होता. लेग साईडच्या दिशेला मारण्याचा प्रयत्न होता संकेत याचा, परंतु चेंडू गेलाय यष्टीरक्षकाच्या हातामध्ये. निर्धाव असा फेकलेला चेंडू. कोणती धाव नाही या चेंडूवर. धावसंख्या तिथे स्थिरावलेली. पुन्हा एकदा सुदर्शन याचा पुढील चेंडू खेळण्यास सज्ज असेल तो संकेत पवार. पाहूया आपल्या संघासाठी कोणती कामगिरी बजावताना दिसेल तो संकेत पवार. चालू सामन्यासाठी पंच म्हणून भूमिकेत दिसत आहेत ते आशिषजी दुंदुरानी रितेश. आणि ते मात्र हा लॉंग ऑफच्या दिशेला कटवलेला चेंडू. पाहूया किती धावा प्राप्त करतो या चेंडूवर. क्षेत्ररक्षक देखील चेंडू खाली तैनात आहे. 2 धावा अचूक टिपल्या त्या आपल्या संघासाठी संकेत पवार यांनी. या 2 धावेने संघाच्या धावसंख्येत भर पडते. संघाची धावसंख्या पोहोचते ती 1 गड्याच्या मोबदल्यात 2. पुन्हा एकदा सुदर्शन याचा पुढील चेंडू खेळण्यास सज्ज असेल तो महारावळनाथ संघाचा हा फलंदाज संकेत. पाहूया. आणि ते मात्र हा लेग साईडच्या दिशेला कटवण्याचा प्रयत्न होता चेंडू, परंतु चेंडू गेला यष्टीरक्षकाच्या हातामध्ये. निर्धावाचा फेकलेला चेंडू. पंचाकडे दाद मागत होता परंतु पंचांनी दाद फेटाळले. निर्धावाचा फेकलेला चेंडू. धावसंख्या मात्र तिथे स्थिरावलेली. सुंदर गोलंदाजीचं प्रदर्शन पाहायला मिळत आहे ते सुदर्शन याच्या गोलंदाजी मार्फत. पुन्हा एकदा सुदर्शन याचा पुढील चेंडू खेळण्यास सज्ज असेल तो महारावळनाथ संघाचा हा संकेत पवार. पाहूया. आणि इथे मात्र जोरदार अपील केलाय. पाहूया. हॅलो. या पुढील होणारा सामना RS स्पोर्ट्स विरुद्ध भूषण 11 दोन्ही संघातील कर्णधारांना विनंती आहे आपण या ठिकाणी लगेच जायचं आहे. पुढील सामन्याचा नाणेफेक होणार आहे RS स्पोर्ट्स विरुद्ध भूषण 11 दोन्ही संघातील कर्णधारांना विनंती आहे आपण लगेचच व्यासपीठाच्या दिशेने यायचं आहे. नाणेफेक आपण या ठिकाणी करणार आहोत. भूषण 11 संघाचे कर्णधार संघाचा नवीन फलंदाज सुनील. पाहूया. सुंदरशी गोलंदाजी मानावी लागली आहे ती मल्हार 11 संघाचा गोलंदाज सुदर्शन याची. आपल्या वैयक्तिक षटकावर
2 विकेटी प्राप्त केल्या आहेत ते आपल्या संघासाठी सुदर्शन याने. आता